आज आपण चकलीसाठी खमंग अशी भाजणी कशी तयार करायची आणि त्याचं योग्य प्रमाण याची आज रेसिपी बनवणार आहोत। तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। आपण इथे चकलीसाठी भाजणी तयार करणार आहोत। त्यासाठी मी इथे 1 किलो तांदूळ घेतलेले आहेत। हात मी इडलीसाठी जो वापरतो आपण तांदूळ तोच घेतलेला आहे। इथे तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता। हा तांदूळ आपण आता स्वच्छ धुवून घेणार आहोत 4 ते 5 वेळा। हे चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत 5 वेळा धुवून। यातील पाणी पूर्णपणे काढून मग आपल्याला हे फॅन खाली 1 तास वाळवून घ्यायचे आहेत। हे अशा प्रकारे आपण कपड्यावरती पसरून फॅन खालीच वाळवून घ्यायचे आहेत। उन्हात त्याला बिलकुल वाळवायचं नाही। आपण 1 किलो तांदूळ घेतले होते, त्यासाठी आपण इथं अर्धा किलो हरभरा डाळ घेतला आहे आणि 250 ग्रॅम हे सर्व साहित्य जे आहे ते 250 ग्रॅम आहे। पोहे, डाळे, मुगाची डाळ आहे, साबुदाणा, जिरे, धने हे आहे, उडीद डाळ हे सर्व आपण 250 ग्रॅम घेतलेलं आहे। हे आता आपण भाजून घेणार आहोत। सर्वात अगोदर आपण इथं डाळ भाजून घेणार आहोत। आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवून हे मंद आचेवरच असं भाजून घ्यायचं आहे। ह्या डाळी मी अगोदर स्वच्छ करून घेतलेल्या आहेत, निवडून घेतलेल्या आहेत। इथे आपली डाळ ही भाजून झालेली आहे। असा हलकासा कलर चेंज झालेला आहे आणि आपल्याला इथं 12 मिनिटं लागलेले आहेत हे भाजण्यासाठी। आता आपण ही डाळ काढून घेऊ। आता आपण मुगाची डाळ आहे ती भाजून घेणार आहोत। ही सुद्धा आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायची आहे। इथे आपली मुगाची डाळ ही व्यवस्थित अशी भाजली गेली आहे, तुम्ही बघू शकता। आता आपण ही डाळ काढून घेऊ। उडीद डाळ आहे ती सुद्धा आपण भाजून घेणार आहोत। उडीद डाळ आहे ती आणि मुगाची डाळ आपल्याला स्वच्छ कोरड्या कपड्याने अगोदर पुसून नंतरच भाजण्यासाठी घ्यायची आहे। इथे आपली उडीद डाळ जी आहे खमंग अशी भाजली गेली आहे। आता ही सुद्धा आपण काढून घेणार आहोत। आता आपण पोहे भाजून घेऊ। इथे आपले पोहे भाजले आहेत, याला आपल्याला 2 ते 3 मिनिट लागलेले आहेत भाजण्यासाठी। आता हे काढून घेऊ। आता आपण हे जे डाळे आहेत चिवड्यासाठी वापरतो ते थोडेसे असे गरम करून घ्यायचे आहेत। इथे 1 ते 1.5 मिनिट भाजून घेतला आहे। आता हे आपण काढून घेऊ। आता आपण साबुदाणा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे। इथं आपण साबुदाणा भाजण्यासाठी गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे आणि हा भाजून घ्यायचा आहे आपल्याला। इथे आपल्याला 5 ते 6 मिनिट लागले आहे साबुदाणा भाजण्यासाठी। साबुदाणा जेव्हा भाजला जातो तेव्हा तो असा फुलतो। आता हा साबुदाणा जो आहे तो आपण काढून घेऊ। आता आपण धने भाजून घेणार आहोत। इथे आपल्याला आता गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे। इथे आपले धने भाजून झालेले आहेत, आपण हे काढून घेऊ। आता आपण जिरे आहेत ते भाजून घेणार आहोत। गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे। इथे आपण जिरे जे आहेत ते 1 मिनिटभर भाजून घेतलेले आहेत। आता हे सुद्धा आपण काढून घेणार आहोत। इथे आपले तांदूळ ही सुकून झालेले आहेत, आता आपण हे भाजून घेणार आहोत। हे आपल्याला कंटिन्यू असं मिक्स करत भाजून घ्यायचं आहे। इथे आपले तांदूळ ही भाजले गेले आहेत। हलकासा असा कलर चेंज झालेला आहे तांदळाचा आणि आपल्याला इथं हे तांदूळ भाजण्यासाठी 16 ते 17 मिनिट गेलेले आहेत आणि आता आपण हे काढून घेऊ। तर आपली इथं सर्व अशा डाळी तांदूळ सर्व असं खमंग भाजून झालेलं आहे। आता आपल्याला हे थंड करून शक्यतो घरगुती चक्कीवरच आपल्याला हे दळून घ्यायचं आहे। तर यापासूनच आपण खमंग अशी चकली कशी बनवायची ही पुढील व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत। तर भाजणीची ही रेसिपी तुम्हाला आवडली असली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।